जी सर। भीख मांगने में ज्यादा मजा आता है। देख भीख तो मांग मत, कुछ चाहिए तो मेहनत कर और छीन ले। थोड़ा मोटा घोड़ा झालास तू, अजून रे तुला कशी अक्कल नाही? तुझ्या बरोबरचे पोर डॉक्टर आणि इंजिनियर होताय एवढं पाहूनही तुला लाज कशी वाटत नाही? हे वरील संवाद आपल्यातील 90% पोरांच्या घरी तर नक्कीच ऐकायला मिळत असणार, आणि यामुळेच का होईना सकाळी सकाळी पृष्ठभागावर ऊन पडूपर्यंत झोपणाऱ्यांची नींद मात्र यामुळेच हराम होत असणार। तसं आपल्यापैकी बरेच जण शाळेत हाफ पॅन्ट पासून फुल पॅन्ट येऊपर्यंत आपापल्या वर्गांचे टॉपर पोरं असणार, पण 10वीत आटकेपार झेंडा रोवून सर्व समाजाच्या अपेक्षांचे उडते तीर आपणच आपल्या घेतले असणार। खरं सांगू का एक तुम्हाला, 10वीपर्यंत शाळेत टॉपर असणं हा सर्वात मोठा गुन्हा केला असं आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटत असणार आहे, कारण 10वीत पडलेल्या टक्क्यांच्या आनंदात आपल्याला माहीत नसतं हो की आपल्या भोवती फुगत चाललेला अपेक्षांचा फुगा 12वीच्या निकालानंतर मात्र अणुबॉम्बसारखा फुटणार आहे। 10वीच्या नैत्र दीपक अशा यशानंतर आपल्या आयुष्याची खरी मॅच 11वीपासून सुरू होते, आणि त्यामुळेच 2 वर्ष चालणाऱ्या या टेस्ट मॅचसाठी आपल्याला वाईड बॉलवर सिक्स मारायला शिकवणाऱ्या एखाद्या कोचिंग क्लासची शोध मोहीम मोठ्या धामधुमीत सुरू होते। मग बरेच कोचिंग क्लास फिरल्यानंतर जीवनात डॉक्टर किंवा इंजिनियर झालो तरच या समाजात किंमत असणार याचा पुरता अनुभव आपल्याला येतो, आणि त्यामुळेच नुकतंच धोक्याचं असलेलं 16वं वर्ष पार करून आलेलो आपण छाती फुगवूनच 11वीत प्रवेश घेतो। मग आपल्यातील कुणी गावाकडील तर कुणी शहरातील कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो, आणि आपापल्या प्रायोरिटीज सेट करून एक तर डॉक्टर किंवा इंजिनियर बस यापैकीच काहीतरी एक बनण्याचं अग्निदिव्य हाती घेतो। या डॉक्टर आणि इंजिनियर बनवणाऱ्या फॅक्टरीत आपण फक्त एक टेम्पररी कामगार असतो, आणि बघता बघता 10वीपर्यंत एखाद्या छोट्याशा कामातही घरच्यांची मदत मागणारे आपण घरच्यांच्या नातेवाईकांच्या आणि शेजाऱ्यांच्या सुद्धा अपेक्षांचे ओझे एकटेच व्हायला सुरुवात करतो। इन प्युबर्टी हार्मोनल चेंजेस अकर इन अवर बॉडी हे सेंटेन्स फक्त आपण 1 मार्कच्या MCQ साठी 3 ते 4 वेळेस वाचतो, पण याच वयात आपल्यापैकी बरेच जण नैराश्याच्या गर्तेत का सापडतात याचा अर्थ तो 1 मार्कचा MCQ वारंवार वाचूनही आपल्याला न कळता राहतो। 10वीपर्यंत अगदीच हुशार असणारे आपण आत्ताच असं का वागतोय या विचारांनी आपल्या घरचे मात्र पुरते भांबावून जातात, आणि हळूहळू आपल्या 10वीच्या आनंदात सहभागी असणारे सगळेच आपल्यापासून तोंड फिरवायला सुरुवात करतात। याच दैनंदिन प्रपंचात एक एक दिवस कडेला लावत आपल्या करिअरसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या एक एक एक्झाम्सला आपण सामोरे जातो, आणि या एक्झाम्सच्या निकालानंतर मात्र आपल्यात कॅपॅबिलिटी असूनही आपण सर्वात मोठे लूझर आहोत हा अनुभव आपल्यापैकी प्रत्येकाला एकदा तरी येतो। या अपयशातून धडा घेत आमच्यातील काही जण वेगवेगळ्या करिअरच्या वाटा निवडत आयुष्यात थोडं कॉम्प्रोमाइज करतात, पण बनायचं तर डॉक्टरच असं ध्येय उराशी बाळगत आम्हारे पीटर्ससारखे काही जण पुन्हा त्याच अपेक्षांचे उडते तीर स्वतःच स्वतःच्या घेतात, आणि मग बघता बघता पुन्हा चालू होतो तो फक्त आणि फक्त नैराश्याचा सिलसिला, और बस उसी कारण हम रिपीटर्स की जिंदगी में आ जाता है एक बहुत बड़ा जलजला। भारत पाकिस्तान मॅच पेक्षा जास्त प्रेशर आम्हा रिपीटर्सवर नीटचा पेपर सोडवताना आणि नीटचा रिझल्ट लागण्याच्या दिवशी असतं, आणि लागला एकदा रिझल्ट की डॉक्टर की सोडून ज्यातही नंबर लागेल तेच आता नीट करायचं हेही आम्ही त्याच दिवशी ठरवलेलं असतं। एवढं मात्र नक्की की नीट मधला अपयश आम्हा रिपीटर्सनी कितीही विसरण्याचा प्रयत्न केला त
तरी समाज आम्हाला ते अपयश विसरू देत नाही। त्यामुळे 10वीच्या निकालानंतर आनंदाने पेढे वाटणारे आम्ही केवळ एका अपयशाने आता जे काही यश भेटेल त्याची वाच्यता मात्र कुणाजवळही करत नाही। यावरून एक नक्की कळतं की आपल्या यशात सहभागी असणारे सर्वच आपल्या अपयशात सोबत नसणारे, त्यामुळेच अपयशाची पायरी ओळखून स्वतःच्या यशाची पायरी आपल्याला स्वतःच चढावी लागणार। आपसी बात कर, वो जो बोले कर, माँ बाप के डिसीजन शायद गलत हो सकते हैं, उनकी नियत कभी गलत नहीं होती। ये काम करना चाहिए नहीं करना चाहिए, करना चाहिए नहीं करना चाहिए, अगर कोई करता है तो गुनहगार है क्या?